विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आज आहे 7 तारीख। आज 2 शिफ्टमध्ये परत एकदा सीईटीची एक्झाम होते, बरोबर आहे। आणि या सगळ्या मुलांना ज्यांची आज एक्झाम आहे त्यांना आपल्या परिवारातर्फे बेस्ट ऑफ लक। पेपर छान लिहा। आणि मला माहिती आहे की बरेच जण देवाजवळ अशी पण प्रार्थना करत असतील मुलं की आज तरी पेपर व्यवस्थित होऊ दे, नाहीतर पूर आला आणि हे झालं आणि ते झालं, असं आज व्हायला नको। अजून पुढे एक्सटेंड एक्झाम होऊन द्यायची नाही आहे आपल्याला, बरोबर आहे। व ठीक आहे, हा मुद्दा बाजूला ठेवूया। मेन मुद्दा काय, आता 4 ते 5 दिवसात, एका आठवड्यात, 10 दिवस जास्तीत म्हणूया, रिझल्ट लागणार आहे। पण त्यांचं टेन्शन आत्ता जाणवायला लागलंय। मुलांशी बोलताना मला याची जाणीव होते की तुम्हाला टेन्शन आहे रिझल्टचं। किती पर्सेंटाइल येतोय, मग मला कोणतं कॉलेज मिळेल, मला ब्रांच कोणती मिळेल, मग माझं खूप पुढचं टेन्शन, मग ते कॅम्पस थ्रू सिलेक्शन असणारं कॉलेज मिळेल का मला, पुढं माझं कसं होईल। आणि सगळ्यात महत्त्वाचं की माझे आता ठीक आहे, मला 10वीला खूप जास्त मार्क होते, आता मला तेवढे पडणार नाही आहेत, याचंच मला टेन्शन आलंय। मग आमचे रिलेटिव्स काय म्हणतील किंवा मित्रांना कसं वाटेल, याचं टेन्शन घेताय मुलांना तुम्ही, बरीचशी मुलं घेत आहेत। मग आज थोडंसं निवांत गप्पा होणार आहेत, बरं का, लक्षात घ्या। थोडंसं डिस्कशन होणार आहे, फक्त हे यूट्यूब असल्यामुळे शेवटी मीच बोलणार आहे आणि तुम्ही ऐकणार आहे, पण हे खरोखर बरोबर आहे मी जे इथं बोलणार आहे ते। काही ना चांगले मार्क पडतील, काही ना कमी मार्क पडतील। मेन मुद्दा आहे की तुम्ही इथं खुश आहात का, आनंदी आहात का। म्हणजे आपण एवढं शिकतोय, हे काय करतोय नक्की मला सांगा बघू। ही नुसती रेस आहे। 95%, 98, 99, 100% आयलाच पाहिजेत, पहिलाच यायचं आहे, टॉपमध्ये राहायचं आहे, टॉपचं कॉलेज मिळालं पाहिजे, त्या कॉलेजमध्ये पण टॉपची रँक मिळाली पाहिजे। अक्षरशः जीवघेणी स्पर्धा आहे, लक्षात घ्या। आणि यात आपण आपलं स्वास्थ्य हरवत चाललोय। हे एवढं बोलण्याचं कारण काय, कारण आज म्हणण्यापेक्षा म्हणूया काल म्हणूया आपण, ठीक आहे। एक पालक मला भेटले, ओके, त्यांच्या मुलाला 10th स्टँडर्डमध्ये एक अराउंड 60% मार्क आहेत। 60% समजून घ्या, 60%, ओके। खूप सिन्सिअर मुलगा होता, अगदी माझ्यासमोर व्यवस्थित उभा राहिला होता, असा ऐकत होता मी, आणि तो म्हणत होता मी खूप अभ्यास करतो। मी त्याच्या पालकांचं एक वाक्य तुम्हाला सांगतो। ते पालक मला म्हणले, सर माझा मुलगा नीटमध्ये सिलेक्ट व्हायलाच पाहिजे, निदान 650 तरी स्कोअर त्याचा आला पाहिजे, ओके। मला राहवलंच नाही, लक्षात घ्या। मी त्यांना म्हणलं की तो अभ्यास करेल माझ्याकडं, ठीक आहे, ॲडमिशनसाठी आले होते, मी त्याच्याकडून अभ्यास करून घेईन, तो आनंदात अभ्यास करेल, पण जेवढे मार्क त्याला मिळतील त्यात तुम्ही समाधानी असलं पाहिजे। आणि एवढे नाही मिळाले किंवा मी त्यांना समजावून सांगितलं, असं जोक नाही रे, 720 पैकी नीटला 650, बघा मी त्याला असं डिमोटिवेट करत नाहीये, पण काहीतरी रियालिटीचा विचार केला पाहिजे ना आपल्याला, ओके। आता आपल्यापैकी बरेच जण आहेत, बरं का। माझा एक जुना सबस्क्रायबर आहे, जाधव त्याचं आडनाव आहे, तो नेहमी या गोष्टीवर माझ्याशी वाद घालतो। त्याचं काय म्हणणं असतं की 40%चा मुलगा सुद्धा IIT मध्ये पासआउट गेलेला आहे म्हणूया आपण। मी म्हणतो गेला असेल जाऊ दे, मग सगळ्यात 40% जायचंच आहे का तिकडं, नाही ना, त्याला आवडतंय का ते बघितलं पाहिजे। आता हा बिचारा ठीक आहे, वडिलांची इच्छा आहे, घरात डॉक्टर कोण नाही आहे, डॉक्टर बनवायचं आहे, हे तर बऱ्याच जणांचं असतं, कारण इंजिनियर्स खूप झालेत, MBBS कोण नाही आपल्या घरात। पण याचा तणाव येतो ना याच्यावर। मी अर्धा तास त्याच्या वडिलांशी बोलून मी सांगितलं नाही, तो करेल, जे मार्क मिळतील त्यात तुम्ही समाधानी असलंच पाहिजे, लक्षात घ्या। इथं पालक चुकतायत, खूप प्रेशराईज करतायत मुलांना। अरे पालकांचं तर असं म्हणणं असतं, माझ्याकडे बघतो ना मी, की सकाळपासून संध्याकाळपर्यंत मुलगा तुमच्याकडेच ठेवा, तुमच्या इथं, घरी तो अभ्यास करतच नाही, तुमच्या इथंच अभ्यास करतो। चुकतंय पालकांचं, लक्षात घ्या इथं। मग मी काय म्हणतोय, रिझल्ट येईल ना, त्याच्यानंतर ना खरोखर सगळ्यांनी आनंदीच राहिलं पाहिजे, लक्षात घ्या। आता मला सांगा, टेन्शन घेऊन काही रिझल्ट चेंज होणार आहे का, नाही। तुमचे मार्क्स वाढणार आहेत का, चला टेन्शन घेऊया मार्क, मग सगळ्यांनी मी म्हटलं घ्या टेन्शन मार्क वाढवण्यासाठी, तसं होणार नाहीये। पेपर झालेला आहे, तो चेक होणार आहे, तुमचा जे आहे तेच पर्सेंटेज तुम्हाला मिळणार आहे। पण इथून पुढं आयुष्यात खूप अडचणी येणार आहेत। झालंय आपलं बोलणं एकदा त्याच्याविषयी, आपण खंबीरपणे त्याला सामोरं जाणारच आहे, लक्षात घ्या। मग काही जण इंजिनिअरिंगला घेतील ॲडमिशन, काही जण BSc घेतील, काही जण BCA करतील, ठीक आहे, BCA करून पुढे MCA करतील। प्रत्येक जण आपल्या आयुष्यात सेट होणारच आहे, लक्षात घ्या। काही जण लगेच होतील, काहींना स्ट्रगल करावं लागेल, ओके, पण आनंदी राहायचं आहे। आता हे आनंदी राहायला मला जमलंय गेल्या 2-3 वर्षापासून। जसं मी मेडिटेशन करतोय ना, खरोखर मी आनंदी झालोय।
काय करायचं आहे माहिती आहे का, लक्षात घ्या की तुम्ही स्वतःशीच कॉम्पिटिशन करा, दुसऱ्याशी स्वतःला कम्पेअर करू नका. आपले बरेचसे त्रास कमी होतील. नाहीतर बघा ना, जवळच्या मित्राला जास्त मार्क पडले की आपण दुःखी होतो. हे आपण 3 इडियट मध्ये बघितले. लक्षात घ्या, मित्र फेल झाला तर ठीक आहे, आपण त्याला अरे हो नेक्स्ट टाइम करता येईल, पण तो जो प्रॉपर आला तो डोकं दुखतं. लक्षच देऊ नका, तुम्ही स्वतःशीच कम्पेअर करा, स्वतःचा स्कोअर किती येतोय ते बघा, त्यात इम्प्रूव्हमेंट काय करता येईल असं बघा. लक्षात घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे काय सांगू का, की करिअर बद्दल झालंय बोलणं, पुन्हा सांगतो, करिअर आवडीच्या क्षेत्रातच करायचं आहे. लवकर आवड समजत नाही. माझ्या बाबतीत तुम्हाला सांगू का, माझ्या मित्रांना अजून पण आश्चर्य वाटतं की मी कोचिंग क्लासेस घेतोय, मी शिकवतोय. का? कारण इंजिनिअरिंगची 4 वर्ष, तुम्हाला सांगतो 10th स्टँडर्डला मला 82% मार्क मिळाले. त्यावेळेस मी विट्याला होतो. ओके, महात्मा गांधी विद्यालयामध्ये विटा, ठीक आहे, एक छोटंसं तालुक्याचं ठिकाण आहे म्हणूया आपण. मग मला सांगा, तिथं ठीक आहे, मला खूप चांगले मार्क मिळाले होते. तिथून माझ्या वडिलांची ट्रान्सफर सातारला झाली म्हणूया आपण. आता साताऱ्यात मोठं कॉलेज, खूप विद्यार्थी संख्या, त्यात 10वीला चांगले मार्क असल्यामुळे मी पण टॉपच्या डिव्हिजनमध्ये. आता तुम्हाला वाटेल 82% एवढे कुठले चांगले मार्क आहेत, पण आमच्या काळात ते होते. तुमच्या काळात 95% अबाव असेल तर चांगले मार्क आहेत, पण आमच्या वेळेस होते. मग 11th स्टँडर्डला काय झालं माझं, की मला पडले 41% मार्क, ऑलमोस्ट 50%. लक्षात घ्या, मी घरातल्यापासून लपवलं, खूप घाबरलो होतो मी. लक्षात घ्या, मी खूप तणावात होतो. आणि हा तणाव मला तुमच्याकडं नको हवा आहे. म्हणजे म्हणून तर मी जे कोचिंग क्लासेस घेतोय किंवा मी आता इंजिनिअरिंगचे फाउंडेशन कोर्स मी घेतोय, तुम्ही जे जॉईन आहेत त्यांना विचारा, तुमच्या मित्रांना. मी तुमच्यासारखाच बनून शिकवतोय, तुमच्यातलाच बनून. का? कारण मी हे फ्रस्ट्रेशन अनुभवलंय. माझा सगळा कॉन्फिडन्स गेला होता, अतिशय निराश झालो होतो मी म्हणूया आपण. 12th स्टँडर्डला पण ठीक आहे, 68% मिळाले ग्रुपला मार्क म्हणूया. इंजिनिअरिंगला गेलो, कायम फेल व्हायचो मी, कायम 80 मॅथ्समध्येच फेल व्हायचो. लक्षात घ्या. पण जसं मला एक चांगले शिक्षक मिळाले, माझं लाईफ चेंज झालं. आणि हा लाईफमध्ये टर्निंग पॉईंट येतो, वेळ आल्यावर तो टर्निंग पॉईंट येतो, हे लक्षात घ्या. रिझल्टचं काही टेन्शन घेऊन या. एक रिझल्टमुळे तुमचं आयुष्य संपलं असं होत नाही कधी. ओके, बघा ना, इथं कमी. आणि माझा रिझल्टचे ना काही फोटोज आहेत ना, मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय बरं का, तुम्ही ते बघाच बरं का. लक्षात घ्या. म्हणजे मॅथ्समध्ये मला फक्त 4 मार्क मिळाले होते. ओके, पण नंतर मला 69 मिळाले, ते M3 मध्ये, म्हणजे जो टफ सब्जेक्ट आहे मॅथ्स 3 त्या काळातला आमच्यातला म्हणून. आणि आता पण टफच आहे, कारण बऱ्यापैकी ना इंटिग्रेशन असतं त्याच्यात, आणि इंटिग्रेशन बऱ्याच जण जमतच नाही. पण हे बघितलं तुम्ही, मला ग्राफिक्समध्ये फक्त 27 मार्क होते, फक्त 27. फेलच होतो. लक्षात घ्या. पण नंतर मला 72 मार्क्स मिळाले. मी माझं उदाहरण देतोय. आता जे रेग्युलर सबस्क्राईब आहेत त्यांनी हे बऱ्याच वेळा ऐकलं. लक्षात घ्या, त्यांना ते कंटाळून वाटेल, पण मला हे परत सांगायचं आहे. काय सांगायचं आहे, की आयुष्यात कष्ट घ्या, प्रामाणिकपणे कष्ट घ्या, यश तुम्हाला मिळतंच. कोणी तुमच्यापासून तुमचं यश हिरावू शकत नाही. लक्षात घ्या, फक्त कष्ट घेणं गरजेचं आहे. जसे मी कोचिंग क्लासेस सुरू केले, लक्षात घ्या, त्याला आता जवळजवळ 14-15 वर्ष झाली म्हणूया आपण. तर 15 वर्ष झाली ना, लक्षात घ्या, माझं गाव साताऱ्यापासून अतिशय जवळ आहे. पण मी कधीही गावची यात्रा आहे म्हणून 3 दिवस गावाला जाऊन राहिलोय किंवा 1 दिवस सुद्धा मी राहिलो नाही. जायचं, देवाचं दर्शन घ्यायचं, परत यायचं. का? माझी बॅच आहे, माझे स्टुडंट आहेत, त्यांची एक्झाम आहे. एवढं मी अजून पण एकदम काय म्हणूया आपण, क्लास म्हणलं की मी कुठंच टाइमपास करत नाही म्हणूया आपण, मी ते घेतोच. म्हणजे असं नाही म्हणत मी चला माझा रिझल्ट चांगला आहे, मॅडम खूप मुलं आहेत, आता यूट्यूब चॅनल आहे, प्रसार खूप झालेला आहे, खूप ॲडमिशन मॅडम येतील, नाही. जे येत आहेत ना त्यांचं मी घेतोय. आणि तुम्हाला इव्हन सांगू का, की या वर्षीच्या दिवाळीच्या सुट्टीचं पण अवघडच आहे, मला सुट्टी नाहीच आहे. म्हणजे आता मी डिक्लेअर करणार आहे, क्रॅश कोर्सला पण सुट्टी देणार आहे, म्हणजे फाउंडेशन कोर्सला इंजिनिअरिंगच्या. ऑनलाईन क्लासला पण सुट्टी मी देणार आहे. पण माझ्याकडं क्लास इम्प्रूव्हमेंट टेस्टसाठी ना 3 ते 4 मुलं जॉईन आहेत आता, त्यांच्यासाठी मला घ्यावंच लागणार आहे. मग मी दुःखी आहे का? बिलकुल नाही, बिलकुल नाही. लक्षात घ्या. आणि मला घरातल्यांचा सपोर्ट पण मिळतो. लक्षात घ्या. म्हणजे मला थोडक्यात काय सांगायचं आहे, की इथून पुढच्या आयुष्यात प्रामाणिकपणे कष्ट घ्या, यश आपल्याला मिळणारच आहे. आणि मी स्टार्टलाच बोललो की आज नुसत्या गप्पाच होणार आहेत. लक्षात घ्या. मग काही जणांना ते आवडणार नाही, पण असू दे, गरजेचं आहे या गोष्टी. इथून पुढं लाईफमध्ये नेहमी खुश राहायचं. दुसऱ्या कुणाकडून अपेक्षा पण करायच्या नाही आहेत, आपली मतं कुणावर लादायची नाही आहेत. लक्षात घ्या. आपलं लाईफ आपण आरामात जगायचं आहे. दुसऱ्या कुणाचाही विचार करू नका. लक्षात घ्या.
की तुम्हाला रिझल्ट नंतर तुम्हाला समजा कमी मार्क पडले तर टोमणे देणारे खूप भेटतील. जेव्हा मी इंजिनिअरिंगमध्ये माझ्या सब्जेक्टमध्ये मी फेल व्हायचो ना, खूप जण टोमणे मारणारे भेटायचे. ओके, कारण माझे वडील सांगायचे की माझा मुलगा, म्हणजे सांगायचे गप्पा मारताना, ठीक आहे सांगत असतील ना तो फेल आहे किंवा त्याचे 2 सब्जेक्ट राहिलेत, मग ही लोक मला पुन्हा बोलायचे, अरे तू इतकं लांब तुला ठेवलंय तरी तू फेल होतोयस, तू अभ्यास करत नाहीस. खूप त्रास देणारे लोक भेटतात समाजात. इग्नोर करायचं, इग्नोर, निवांत राहायचं. लक्षात घ्या, पण कष्ट घ्यायचे. मी काय म्हणतोय, इंजिनिअरिंगला फेल व्हा असं म्हणत नाहीये तुम्हाला मी. आता सीईटीच्या रिझल्टचं बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही असं मी सांगतोय तुम्हाला. आणि 2-2.5 लाख जागा आहेत इंजिनिअरिंगच्या, तेवढे ॲप्लिकेशन पण आलेले नाही आहेत. कॉलेजेसमध्ये बघा, बऱ्याचशा कॉलेजमध्ये जागा शिल्लक राहत आहेत. इंजिनिअरिंगच करायचं आहे ना, कुठल्याही कॉलेजला केलं तरी चालू शकतं. हे टॉपचंच कॉलेज पाहिजे असं नाही आहे. तुम्ही स्किल स्वतःच दाखवू शकताय आणि त्या स्किलच्या जोरावरच, आपलं झालंय बोलणं, तुम्हाला जे काही पॅकेजेस मिळणार आहेत ते तुमच्या स्किलवर मिळणार आहेत. लक्षात घ्या, तुम्हाला चांगले मार्क आहेत म्हणून कोणीही तुम्हाला लाखोचं पॅकेज देणार नाही आहे. ठीक आहे, मग रिझल्टची वाट बघूया आपण. आणि इथून पुढं मला तसले कॉल नकोच आहेत की टेन्शन आलं वगैरे, नाही. निवांत राहून रिझल्टची वाट बघूया. रिझल्ट नंतर ठरवूया की मग काय किती मार्क आहेत. आणि रिपीट करण्याचं डोक्यातून काढून टाका रे, रिपीट करू नका. इंजिनिअरिंगसाठी तुम्ही चांगल्या कॉलेजसाठी पुन्हा रिपीट करताय, नको. हे नीटवाले जे असतात ना, तिथं तो पॅटर्नच बनलाय रिपीट. तिथं तर 1 नाही 2 नाही 3-3 वर्ष रिपीट करणार आहेत. आपल्याला नाही करायचं. पर्सेंटाईलनुसार जे चांगलं कॉलेज मिळतं ते घेऊ आपण, आणि त्यावेळेस मी तुम्हाला मदत करणार आहेच. मग ठीक आहे, मग आता बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.